यूज ऑफ पार्शियल फ्रॅक्शनचा यूज करून आपल्याला इनव्हर्स लॅपलास ट्रान्सफॉर्म काढायचं आहे. यूज ऑफ पार्शियल फ्रॅक्शन फाइंड द इनव्हर्स लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ 3p + 7 अपॉन p² - 2p - 3. आता p² - 2p - 3 आता याचं काढायचं आहे. आपण पार्शियल फ्रॅक्शन काढताना डिनॉमिनेटरला काय पाहिजे आपल्याला लिनियर फॅक्टर पाहिजे. p+1 p+2 किंवा p-3 अशा पद्धतीचे लिनियर. आता हे जे फॅक्टर्स पाडू आपण p² - 2p हे जे कोणते फॅक्टर्स पडतात का बघू. -3चा प्रोडक्ट असे दोन नंबर्स पाहिजे की त्यांचा प्रोडक्ट 3 असेल आणि ॲडिशन 2 दॅट इज द 1 and 3 and 1 प्रोडक्ट इज 3 अँड सबस्ट्रॅक्शन इज 2 एक प्लस म्हणजे 3 -3 आणि +1 पेअर असेल. p² - 2pच्या ऐवजी -3p + p - 3 इथं p कॉमन काढलं p - 3 1 कॉमन काढलं p - 3 p - 3 कॉमन काढलं p + 1 वी गेट द फॅक्टरायझेशन ऑफ दिस p² - 2p - 3 इज द p - 3 × p + 1 देन वी गेट L इनवर्स ऑफ 3p + 7 अपॉन p - 3 अँड p + 1. आपण ज्यावेळेस पार्शियल फ्रॅक्शन काढतो त्यावेळेस आपल्या डिनॉमिनेटरला लिनियर फॅक्टर पाहिजे. जी दिलेली पॉलिनॉमियल आपण ते लिनियर फॅक्टरमध्ये एक्सप्रेस करू. टेकिंग फाइंड द पार्शियल फ्रॅक्शन ऑफ दिस 3p + 7 अपॉन p - 3 × p + 1. लेट दिस 3p + 7 अपॉन p - 3 × p + 1 इक्वल टू a अपॉन फर्स्ट फॅक्टर p - 3 + b अपॉन सेकंड फॅक्टर p + 1. हा डिनॉमिनेटर न्यूमरेटरला शिफ्ट करू RHSच्या. देन वी गेट 3p + 7 इक्वल टू a × p - 3 × p + 1 अपॉन p - देन p - 3 गेट कॅन्सल रिमेनिंग a × p + 1. इथं b × p - 3 and p + 1 then p + 1 get cancel b × p - 3 is the remaining. Thus we get the identity in p and ab. This is called as the universal identity. Put आता एच्या आणि बीच्या व्हॅल्यूज काढायचे आहेत आपल्याला. पुट p = -1 इन दिस स्टार. देन वी गेट 3 × -1 + 7 a × -1 + 1 अँड b × -1 - 3. आता -1 का चूज केलं त्यावेळेस हे 0 होईल म्हणजे ॲटोमॅटिकली व्हॅनिश होईल. बीची व्हॅल्यू मिळेल. नंतरच्या ह्याच्यामध्ये p = 3 ठेवू हे व्हॅनिश होईल त्यामुळे बी ॲटोमॅटिकली जाईल म्हणून एची व्हॅल्यू मिळेल. -3 + 7 इज द 4 a × 0 + b × -4 दॅट इज द -4b = 4 आणि -b = 1 अँड b = -1. पुट 3 इन स्टार. 3 × 3 + 7 a × 3 + 1 + b × 3 - 3 0 a 4 and 9 + 7 is 16 4a = 16 that is a = 4. Then we get a = 4 and b = -1. a ह्याची व्हॅल्यू किती आली a अपॉन दिस p - 3 and b अपॉन p + 1 p - 3 and p + a इज द 4 and b इज द -1 ते आपण ठेवलं. आता ह्याचं लिनियरिटी प्रॉपर्टी वापरून L इनवर्स ऑफ 4 अपॉन p - 3 + L इनवर्स ऑफ -1 अपॉन p + 1 म्हणजे 4 कॉन्स्टंट बाहेर घेतला 4 × इनवर्स लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ 1 अपॉन p - 3 मायनस इनवर्स लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ 1 अपॉन p + 1. आता इथं आपल्याकडे एक प्रॉपर्टी आहे इनवर्स ट्रान्सफॉर्मेशन ऑफ 1 अपॉन p + a इज द e⁻t. बरोबर. इथं p - 3 आहे म्हणून e⁻3t आणि इथे p + 1 आहे e⁻t हे मायनस आहे. दिस इज द इनवर्स लॅपलास ट्रान्सफॉर्म ऑफ रिक्वायर्ड एक्झाम दॅट इज द 3p + 7 अपॉन p² - 2p - 3. हे आपण पार्शियल फ्रॅक्शनचा यूज करून सॉल्व केलं. आणखीन एक मेथड आहे जे आपण ट्रान्सलेशन फर्स्ट ट्रान्सलेशन आणि सेकंड ट्रान्सलेशननं सुद्धा हे सॉल्व करता येते. आपण अगोदरच्या ह्याच्यामध्ये ह्या एक्झाम्पलच्या अगोदर त्याच मेथडनं सॉल्व केलं. हे पहिल्यांदा आपण पार्शियल फ्रॅक्शननं यूज केलं सॉल्व केलं. आता हे आपण फर्स्ट आणि ट्रान्सलेशन शिफ्टिंगचं यूज करून सॉल्व करू जे आपण पहिली एक्झाम्पल सॉल्व केली ह्या एक्झाम्पलच्या अगोदरची त्या पद्धती. L इनवर्स ऑफ 3p + 7 अपॉन p² - 2p - सेम एक्झाम्पल आहे तेच एक्झाम्पल. आता हे इथं काय करत होतो आपण कंप्लीट स्क्वेअर करत होतो p² - 2p आणि लास्ट टर्म त्यावेळेस 1 पाहिजे होती मला. मग 1 केल्यानंतर इथं -3 आहे इथं 1 म्हणजे एक ॲडिशन घेतलं आहे त्यावेळेस मला एक सबस्ट्रॅक्ट करायला लागेल -4 1 - 4 इज द -3. आता p² - 2p + 1 इज द p - 1 ब्रॅकेट स्क्वेअर -4
आता इथं पी हे एक्सपांड केलं पी स्क्वेअर मायनस 2p प्लस 1 अँड 1 मायनस 4 इज द 3 -3 सेम. आता इथं p -1 आहे. आता मला न्युमरेटरला सुद्धा p -1 पाहिजे. इथं ॲक्च्युली 3p आहे म्हणजे 3p आणि -3 म्हणजे इथं मला किती पाहिजे p -1 पाहिजे आणि 3नं मल्टिप्लाय केलं 3p -1 तर 3p आहे. हे -3 एक्स्ट्रा झाला ऑलरेडी 7 आहे. मग -3 घेतलं प्लस 3 करायला लागेल प्लस 10 होईल 7 + 3. मग आता डिनोमिनेटर सेपरेट करू. एल इनवर्स ऑफ 3 × p -1 अपॉन p -1 ब्रॅकेट स्क्वेअर -4 प्लस 10 × एल इनवर्स ऑफ 1 अपॉन p -1 ब्रॅकेट स्क्वेअर -4. 3 कॉन्स्टंट बाहेर घेतलं. इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ p -1 अपॉन p -1 ब्रॅकेट स्क्वेअर -4 ब्रॅकेट कंप्लीट प्लस 10 × इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ 1 अपॉन p -1 ब्रॅकेट स्क्वेअर -4. आता इथं फर्स्ट शिफ्टिंग थेरम वापरायला लागेल. 3 × e⁻t × एल इनवर्स ऑफ p अपॉन p स्क्वेअर -4 प्लस 10 × e⁻t एल इनवर्स ऑफ 1 अपॉन p स्क्वेअर -4. काय असेल तो e⁻f ऑफ p - a इज द e⁻at. ही प्रॉपर्टी वापरली आहे. आता एल इनवर्स ऑफ p अपॉन p स्क्वेअर -4 इज द कॉस हायपरबोलिक ऑफ at. a is the 2 cos hyperbolic of 2t. Here is the 1 upon p square -4 means it is the inverse Laplace transform of this is the sin hyperbolic of 2t upon 2, that is the sin hyperbolic of 2at upon 2 and 80 upon 2 is the 2. आता इथं 3 × e⁻t cos hyperbolic of 2t ची किंमत किती असेल e⁻2t प्लस e⁻−2t अपॉन 2. हे एक्सपांड केलं की 3/2 × e⁻3t प्लस e⁻−t. इथं साइन हायपरबोलिक ऑफ 2t ची किंमत किती असेल e⁻2t मायनस e⁻2t अपॉन 2 आणि 10/2 इज द 5. आता हे 2 बाहेर घेतल्यानंतर 5/2 e⁻3t आणि e⁻−t -5 × e⁻−t अपॉन 2. आता 3/2 e⁻3t प्लस 5/2 e⁻3t म्हणजे किती झालं e⁻3t सेम 3/2 आणि 5/2 दॅट इज द 8/2 × e⁻3t. तसं 3/2 × e⁻−t मायनस 5/2 × e⁻−t त्यांच्या कोइफिशियंटची सबस्ट्रॅक्शन 3/2 - 5/2 इज द -2/2 × e⁻−t. 2/2 is the 1 and 8/2 is the 4. Thus we get 4 × e⁻3t minus e⁻−t. दोन्हीचे आन्सर आपल्याला तेच मिळाले दोन्ही मेथडनं सॉल्व केलं तर. ठीक आहे. कसं पहिल्या मेथडचं आन्सर काय आलं होतं आपलं 4 × e⁻3t मायनस e⁻−t. इथं सुद्धा तेच आलं 4 × e⁻3t मायनस e⁻−t. आणखीन एक एक्झाम्पल सॉल्व करू आपण याच पद्धती पार्शियल फ्रॅक्शनचा यूज करून. फाइंड द इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म ऑफ 2p² - 4 अपॉन p + 1 × p - 2 × p - 3. आता इथं 3 लिनियर फॅक्टर्स आहेत 1, 2 and 3. लिनियर मीन्स डिग्री ऑफ p इज 1 देन वी से लिनियर. आणि पार्शियल फ्रॅक्शन काढताना प्रत्येक फॅक्टर हा लिनियर केलं की आपल्याला पार्शियल फ्रॅक्शन इझिली मिळतात. ठीक आहे. आता डिग्री ऑफ न्युमरेटर किती आहे पीची स्क्वेअर आहे आणि न्युमरेटरची पी मल्टिप्लाय केल्यावर क्यूब होईल म्हणजे डिग्री ऑफ न्युमरेटर इज लेस दॅन डिग्री ऑफ डिनोमिनेटर. त्यावेळेस डिवाईड करायची काही गरज नाही आपण डायरेक्ट त्याचे पार्शियल फ्रॅक्शन काढू शकतो. काय करायला लागेल 2p² - 4 अपॉन दिस p + 1 p - 2 and p - 3. इट इज written in the form of a upon first factor of p + 1, b upon second factor and c upon third factor that is the p - 3. हा डिनोमिनेटर आपण RHSला शिफ्ट केल्यानंतर काय इकडं राहील 2p² - 4 इक्वल टू 4a × दिस अपॉन p + 1. p + 1 गेट कॅन्सल रिमेनिंग a × p - 2 × p - 3. ॲट द सेम टाईम b × दिस 3 अपॉन p - 2
-2 get cancel, b into p plus 1 and p minus 3 plus this c into this upon p minus 3 get cancel, p plus 1 and p minus 2. आता ही आयडेंटिटी आली आपल्याला पीमध्ये. आपण ए बी सीच्या व्हॅल्यू काढायचे कॉन्स्टंटच्या. हा प्रत्येक दोन बी आणि सी व्हॅनिश व्हायला पाहिजे, त्यावेळेस सीची व्हॅल्यू मिळेल ए सी व्हॅनिश झाल्यानंतर बीची मिळेल, ए बी व्हॅनिश झाले की सीचे. मग त्यामुळे आपल्याला पी काय करायला लागेल 2, 3 आणि -1 ठेवायला लागेल. पहिल्यांदा पी इक्वल टू 2 ठेवू इन स्टार. पी इक्वल टू 2 इंटू 2 स्क्वेअर -4, ए इंटू 2 - 2 2 - 3, बी 2 + 1 and 2 - 3, c into 2 + 1 2 - 2 2 - 2 0, that is c into 0. इथं 2 - 2 is 0, a into 0. इथं b 2 + 1, that is the 3, and 2 - 3, that is the -1, that is the b. b is the -3b, and here is the 2 into 4, that is the 8 - 4, that is the 4. 4 equal to -3b, that is the b equal to -4/3. त्यानंतर पुट p इक्वल टू -1 इन स्टार. 2 into -1 ब्रॅकेट स्क्वेअर -4 इक्वल टू a into -1 -2 -1 -3 प्लस b -1 प्लस -1 -3 c into -1 + 1 -1 -2 -1 -1 -1 b into 0, c into 0, a into -3 and into -4, that is the +12a. Here is the 2 - 4, that is the -2. -2 equal to 12a, that is -1 equal to 6a, a equal to -1/6. Now put p equal to 3 in star. 2 into 3 square -4 equal to a into 3 - 2 3 - 3 plus b into 3 plus 1 3 - 3 c plus c into 3 plus 1 3 - 2. आता 3 - 3 0, 3 - 3 0, only c into 4 into 1 remaining, that is the c4, and here is the 18 - 4, that is the 14. 14 equal to 4c, that is the 4c equal to 14, and c equal to 14/4, c equal to 7/2. Using these values of p, b, c in equation star, we get L inverse of 2p minus 4/p plus 1 into p minus 2 into p minus 3 bracket complete. काय असेल L inverse of a/p plus 1, b/p minus 2 and c/p minus 3. ची व्हॅल्यू किती आहे? -1/6, b ची -4/3 and c ची 7/2. तर -1/6 कॉन्स्टंट इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म 1/p plus 1, -4/3 कॉन्स्टंट बाहेर काढलं, इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म 1/p minus 2, 7/2 ॲज इट इज, इनवर्स लाप्लास ट्रान्सफॉर्म 1/p minus 3. Using this property, L inverse of 1/p plus a e raised to -18. आता प्लस असेल e raised to -t, तर -2 आहे e raised to 2t, इथं मायनस ते e raised to +3t. Thus we get the inverse transform of this.